जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचा माहोल सुरू आहे। अवघे काही दिवस शिल्लक आहेत। मी संपूर्ण जिल्हाध्यक्ष आहे नात्याने संपूर्ण जिल्हाभर प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये पंचायत समिती गणामध्ये जाण्याचा माझा प्रयत्न आहे आणि असंच आज इन्सुली असेल, बांदा असेल, मळेवाड असेल आणि त्यानंतर आरोंदा जिल्हा परिषदमध्ये मी आलेलो आहे। आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपले सगळ्यांचे नेते सन्माननीय नारायणराव राणेसाहेब, आपले मार्गदर्शक आणि प्रदेशाचे अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण, आपले पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणेसाहेब, आमदार निलेशजी राणे, आमदार दीपकभाई केसरकर, या सगळ्या आमच्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यामध्ये 50 जिल्हा परिषदच्या जागा आणि 100 पंचायत समितीच्या जागांसाठी आपण महायुतीच्या माध्यमातून लोकांसमोर जात आहोत। आणि ही महायुती इतकी घट्ट आहे किंवा महायुती इतकी चांगल्या पद्धतीने त्याची रचना झालेली आहे की आजपर्यंतच्या इतिहासामध्ये जिल्ह्यात जिल्हा परिषद पंचायत समिती बिनविरोध होण्याचा कधी योग आला नव्हता। आपल्या जिल्ह्यात नाही, इतरही जिल्ह्यात असा प्रसंग येत नाही। पण तुम्हाला सांगायला आवडतं की 50 जिल्हा परिषद आणि 100 पंचायत समिती या 150 जागांमध्ये तब्बल 25 जागा म्हणजे जिल्हा परिषदेच्या 8 जागा, त्यापैकी 7 जागा भारतीय जनता पार्टीच्या बिनविरोध झाल्यात, 1 जागा आहे ती शिवसेनेची बिनविरोध झालेली आहे आणि त्याचप्रमाणे आपण 17 पंचायत समिती बिनविरोध केल्या, त्यामध्ये 16 इतका मोठा वाटा भारतीय जनता पार्टीचा आहे, 1 शिवसेना पक्षाची आहे। त्यामुळे सुरुवातीलाच आपण म्हणतो ना, वेल बिगिनिंग इज हाफ डन, तर तसं झालेलं आहे की आपण 25 सीट आपण बिनविरोध केलेले आहे। याचा अर्थ दुसरा असा आहे की विरोधक जे आहेत आपले ते गलित गात्र झालेले आहेत आणि लोकांनी ठरवलेलं आहे की भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, अजितदादा गट, त्याचप्रमाणे रिपब्लिकन या युती विकास करू शकते। केंद्रात सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये सरकार आहे, त्यामुळे जिल्ह्यातही त्याच विचारांचं सरकार पाहिजे। आणि दुसरा असा विषय आहे की सन्माननीय राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली 1997 पासून आपण जिल्हा परिषद आणि अनेक पंचायत समिती त्यांच्या नेतृत्वामध्ये आहेत, त्यांच्या आधिपत्याखाली आहेत। त्यामुळे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या नेतृत्वाखाली पुढच्या सगळ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ह्या स्थापित होतील, यात कोणतीही शंका नाही। आज आरोंदा गटात आल्यानंतर मला बघायला मिळालं की अत्यंत चांगल्या पद्धतीने प्रचार यंत्रणा सुरू आहे। खरं तर आमचे खंदे जे आमचे व्यक्तिमत्व आहेत, जे संघटनेमध्ये काम करत आहेत, नारायण कांबळे असतील, महेश कडेकरची जबाबदारी आहे, जे माझे तालुकाध्यक्ष होते, आमचा युवा याच्यामधला अमेय आरंदेकर आहे, इथले सरपंच आहेत, या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आणि शिवसेना पक्षाची सगळी मंडळी नेतृत्वाखाली ते चांगले प्रचार हे चालू आहे। या गटामध्ये महायुतीच्या माध्यमातून जिल्हा परिषदसाठी शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह असलेलं सुदन कौठणकर हे उमेदवार म्हणून महायुतीचे आहेत आणि त्याचप्रमाणे आरोंदा पंचायत समितीमध्ये नेहा कांबळी या कमळ या चिन्हावर निवडणूक लढवित आहेत आणि दुसऱ्या सातारडा पंचायत समितीमध्ये शेखर मांजरेकर शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर निवडणूक लढवत आहेत। या ठिकाणी कुठेही काही लोकांमध्ये काही संभ्रम असण्याचं कारण नाही। महायुतीच्या माध्यमातून निवडणूक आपण लढवत आहोत आणि महायुतीच्या पाठीशी सगळे नेते मंडळी आहेत। त्यामुळे कोणी या सगळ्या विषयामध्ये काही लोकांमध्ये संभ्रम निर्माणाचा प्रयत्न जर केला तर लोकांनी त्याला काय विश्वास ठेवण्याची गरज नाही। राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली, चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली ही महायुती झालेली आहे। त्यामुळे अधिकृत जे महायुतीचे उमेदवार आहेत त्यांनाच भरघोस मतांनी सगळ्यांनी निवडून दिलं पाहिजे असं आवाहन मी या ठिकाणी करतो। माझ्या सगळ्या उमेदवारांना आणि त्यांच्यासाठी दिवस रात्र प्रचार कार्यामध्ये सहभागी होणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो। नमस्कार।